शेवईच्या खीरसाठी लागणारे साहित्य हे बघा. हे ड्रायफ्रूट्स आहे. याच्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके आणि चारोळी आहे. सगळं थोडं थोडं घेतलं आहे मी. आणि 2 पॅकेट इलायचीचे होते, त्याला मी दगडाने असं टेचलं आहे. आतमध्येच त्याचा चुरा करून टाकला आहे एवढा. आणि 2 चमचे तूप घ्यायचे फक्त आणि चवीनुसार साखर घ्यायची. हे दूध घेतलेलं आहे मी, एवढं दूध घेतलेलं आहे. हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे जे असेल तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यात चवीनुसार आपल्याला साखर टाकायची. आपल्याला किती गोड पाहिजे, कोणी गोड कमी खातं. चवीनुसार साखर टाकून याला उकळून एका साईडला ठेवायचं आहे. गोड दूध बनवून ठेवायचं आहे आपल्याला. साखर चांगली याच्यामध्ये मेल्ट झाली पाहिजे. फास्ट याच्यावर नाही ठेवायचं हे दूध. मीडियम आचवरतीच चांगलं हे साखर मेल्ट करून घ्यायची. एक उकळी काढून घ्यायची दुधाला. आता दुसऱ्या साईडला आपण खीरसाठी काजू बदाम ते तुपात टाकून फ्राय करून घेऊया. ही कढाई ठेवली आहे मी. आता त्याच्यात तूप टाकते 2 चमचे. शेवईचं पॅकेट बघा, हे मी घेतले, दुकानात भेटतं. आणि एवढ्या शेवई करायला घेतल्या आहेत. 2 वाट्या साधारणपणे. भाजकी शेव आहे ही, बारीक भाजकी शेव. त्याला बघा उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया आपण. आता इथे आपण 2 चमचे तूप टाकूया. हे तूप मी घरीच बनवलेले आहेत बघा, म्हशीच्या दुधाचे. याची रेसिपी मी दिली आहे, तुम्ही बघू शकता. किती छान तूप आहे, वास पण खूप छान येते. आता हे गॅस बारीक ठेवायचं आहे आपल्याला. आपल्याला हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते टाकायचे बारीक गॅसवरतीच, नाहीतर ते जळले जातील. याला हलवून घेऊया. थोडेसेच फ्राय करायचे आहेत आपल्याला, जास्त ब्राऊन नाही करायचे. बारीक गॅस करून ठेवायचा आहे, नाही तर फास्टमध्ये तेल खूप गरम असेल तर हे जळले जातात. आता आपण शेव टाकूया. या शेवला पण आपण चांगलं भाजून घेऊया. भाजलेली शेव आहे, थोडं तुपामध्ये फ्राय करून घेऊया. मला एका हाताने मोबाईल पकडले मी. थोडा कॅमेरा हलतोय. हे ऑलरेडी भाजकी शेव असते, थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला, फ्राय करून घ्यायचं. आता याला आपण जे 1 उकळी दूध आलेलं त्याच्यात टाकूया. त्यात मी ऑलरेडी साखर टाकलेली आहे. शेवई टाकली बघा. आपण दूध जे गरम करून ठेवलेलं ऑलरेडी, त्याच्यात मी साखर टाकलेली. साखर टाकून दूध बॉईल करून ठेवलेलं. आता याला बारीक गॅसवरती 10 मिनटं तरी ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये हलवायचं आहे, नाही तर हे खालती लागेल. हे बघा, खीर रेडी आपली. मस्त झाली बघा. 10 मिनटं झालेले. मध्ये मध्ये हलवलं आहे मी. हे बघा, छान दिसते आणि वास पण छान येते. कॅमेरा थोडा हलतोय म्हणून थोडं व्हिडिओ व्यवस्थित नाही दिसत आहे.